डिअर थंडी, अचानकच कुठे गायब झालीस ग तू? नाही, 4 दिवस पडलीस आणि 5व्या दिवशी अचानकच गायब झालीस म्हणून विचारलं ग. आमच्याकडून काही चूक झालीये का? तू आमच्यावर नाराज आहेस का ग? मग अचानकच आम्हाला सोडून का बरं गेलीस ग? बघ, तुझ्या वाचून काही करमत नाहीये ग मला. किती गरम होतंय, भर हिवाळ्यात सुद्धा घाम यायला लागलाय ग. तुझी खूप आठवण येते ग. आमच्याकडून काही चूक झाली असेल तर मला सांग. मी सर्वांच्या वतीने माफी मागतो. पण तू जिथे कुठे असशील तिथून लवकरात लवकर परत ये बाई, लवकरात लवकर परत ये. तुझी फार म्हणजे फार आठवण येते ग, फार म्हणजे फार आठवण येते. प्लीज लवकरात लवकर परत ये. आम्ही आतुरतेने तुझी वाट बघतोय. प्लीज परत ये.